नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत राहा. तर तुम्हाला बोर्डवर लिहिलेलं दिसत आहे 12th फिजिक्स. सो फ्रॉम टुडे वी आर गोइंग टू स्टार्ट युअर 12th फिजिक्स ऑफ महाराष्ट्र स्टेट बोर्ड. अत्यंत सोपा सब्जेक्ट आहे. बरेच विद्यार्थी याला थोडासा डिफिकल्ट बनवतात, पण हा डिफिकल्ट अजिबात नाही आहे. समजून घेतला, व्यवस्थित शिकला तर अत्यंत सोपा सब्जेक्ट आहे. ह्याच्यावर तुम्हाला सीईटीमध्ये किंवा तुमच्या जेईच्या एक्झाममध्ये सुद्धा भरपूर मार्क्स मिळू शकतात जर हा सब्जेक्ट तुम्ही परफेक्ट केला तर. थोडेसे काही डेरिव्हेशन वगैरे असतात, ते सुद्धा अत्यंत सोप्या पद्धतीने डिराईव्ह केलेले असतात. त्याच्यात काही एवढे डिफिकल्टीज नसतात. पण हा कधीच न वाचल्यामुळं किंवा त्याच्यातल्या बेसिक कन्सेप्ट जाणून न घेतल्यामुळं, बेसिक्स कन्सेप्ट जाणून घ्या. त्याच्या कन्सेप्ट्स महत्त्वाचे, त्याच्या मागचं नेमकं रिझन काय हे जाणून घ्या. हे जाणून घेतलं की तुम्हाला फिजिक्स त्या प्रमाणात समजणार आहे. आता कम्प्लिटली फिजिक्स समजायला तेवढं अवघड आहे, पण आपण ॲटलिस्ट त्याच्या जवळ तरी जाऊ शकतो. ओके, सो लेट्स स्टार्ट युअर 12th फिजिक्स अँड वी आर स्टार्टिंग विथ युअर फर्स्ट चॅप्टर, दॅट इज रोटेशनल डायनॅमिक. यू हॅव the chapters like mechanical properties of fluid. First one is the rotational dynamics, second one is that mechanical properties of fluid, then there is a kinetic theory of gases and radiation, that is again related to your heat that you have learned in 11th standard. Then thermodynamics is there. Next one is the fifth chapter is the oscillations, then superposition of waves, then wave optics, seventh one. Eighth chapter is the electrostatics, ninth one is the electricity, that the basic part of that current electricity are also that you have also learned in 11th standard. Then magnetic field due to electric current, that you have learned in 10th standard. Then magnetic materials, electromagnetic induction, 12th chapter is that electromagnetic induction. 13th one is AC circuits, alternating current circuits. Then 14th dual nature of radiation and matter. 15वा आहे बघा तो structure of atoms and nuclei, and last one is the semiconductor devices. So total 16 chapters are there. Okay, we are going to learn one by one. Easy chapter आहेत. व्यवस्थित काळजीपूर्वक कन्सेप्ट बघा, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, तुम्हाला समजून येईल ते. ओके, ठीक आहे. आणखी तुम्ही दुसरे रेफरन्स घेतले तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही, पण एक व्हिडिओ व्यवस्थित पूर्णपणे बघा, तुम्हाला सगळ्या कन्सेप्ट पूर्णपणे क्लिअर होतील. ओके, सो आता आपण फर्स्ट जो लेसन आहे तुमचा तो आपण स्टार्ट करणार आहोत, दॅट इज रोटेशनल डायनॅमिक्स. ओके, सो सगळे तयार आहात? प्रत्येक जणाने स्वतःजवळ नोटबुक ठेवा. तुमची 12ची नोटबुक नसेल तर बालभारती वेबसाईटला जाऊन तुमची PDF टेक्स्टबुक मिळते तुम्हाला, जी काय ती सुद्धा टेक्स्टबुक नसेल तर ती सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. सो स्वतःजवळ स्वतःची नोटबुक, टेक्स्टबुक, वही, पेन एवढं सगळं पाहिजे, किंवा इथला जो स्क्रीनशॉट असेल तो घेतला तरी चालेल. पण स्वतः जोपर्यंत नोट्स मिळवणार नाही किंवा बनवणार नाही तुम्ही, तोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टी लवकर उमजत नाहीत. ठीक आहे. आणि लिखाणाची सवय ठेवा. एखादी गोष्ट तुम्ही 2 वेळा लिहिली आणि 10 वेळा वाचली तर 2 वेळा लिहिण्याची जी काही ताकद आहे किंवा जी क्षमता आहे ती 10 वेळा वाचण्यापेक्षाही जास्त आहे. ओके, सो लेट्स स्टार्ट युअर 12th फिजिक्स बाय युअर चॅप्टर फर्स्ट. व्हॉट इज युअर फर्स्ट चॅप्टर? 01. ओके, दॅट इज रोटेशनल डायनॅमिक्स. ठीक आहे. आणखी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा चॅप्टर शिकताना त्याच्या कन्सेप्ट जाणून घ्यायच्याच आहेत तुम्हाला. काही डाऊट आले तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये वगैरे मला विचारू शकता, ते मी क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन. किंवा काही व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम असतील तर ते सुद्धा मला सांगण्याचा प्रयत्न करा, मग मी ते सुद्धा इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही सांगाल तर ते इम्प्रूव्ह करेन मी. ओके, सो सपोज तुम्ही बघितलं नाही किंवा काय बोलला नाही तर मला समजणार नाही की नेमकं काय इम्प्रूव्ह करायचं आहे ते. ओके, सो लेट्स स्टार्ट विथ दी रोटेशनल डायनॅमिक्स. सो आपण दोन्ही लँग्वेजचा वापर करू, इंग्लिश प्लस मराठी. ज्यांना इंग्लिशमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे त्यांना सुद्धा ते सहजरित्या मग समजून येईल.
So look, rotational dynamics, that is your first chapter of 12th physics. Now here there are two words, rotational and dynamics. Okay, just first of all let's discuss about those two words. Okay, so what is that rotational and dynamics? Then you know that rotation means revolving around something, that is called as the rotation. त्याला आपण फिरणे म्हणतो, बरोबर. फिरणे म्हणजे गोलाकार फिरणे, रोटेशन. ओके, बरंच रोटेशनल मोशन ऑफ मून अराउंड द अर्थ, देन रोटेशनल और रिव्होल्युशनरी मोशन ऑफ अर्थ अराउंड द सन, then all planets around the sun, revolutionary motion of planets around the sun. चंद्राचं पृथ्वीभोवतीचं फिरणं, देन सूर्याभोवती प्लॅनेट्सचं ग्रहांचं फिरणं, याला आपण रोटेशन म्हणतोय, बरोबर. ओके, देन अर्थ इटसेल्फ हॅज अ रिव्होल्युशनरी और द रोटेशनल मोशन अबाउट इट्स ओन ॲक्सिस. स्वतःचं अर्थ सुद्धा स्वतःच्या ॲक्सिस भोवती, स्वतःच्या अक्षाभोवती, म्हणजे अर्थचा जो स्पियर असेल, ओके, त्याच्या सेंटरमधून आपण एक इमॅजिनरी लाईन पास केली, दॅट इज कॉल्ड एज द ॲक्सिस, बरोबर. ओके, सो याला आपण ॲक्सिस म्हणू शकतो. ओके, सो अर्थ इज रिव्हॉल्विंग अराउंड द ॲक्सिस ऑल्सो. अर्थ ही त्याच्या स्वतःच्या ॲक्सिस भोवती सुद्धा रिव्हॉल्व करत असते, गोलाकार फिरत असते. दॅट इज अगेन रोटेशनल मोशन किंवा दॅट इज अगेन रोटेशन. सो यू आर ऑल्सो रिव्हॉल्विंग अराउंड युअर गर्लफ्रेंड और वॉट. ओके, तर तुम्ही सुद्धा काय असेल ते त्या व्यक्तीभोवती फिरत असता, दॅट इज अगेन रोटेशन. ओके, आपल्याकडे एक गाणं सुद्धा आहे बघा, जग घुमे या तारे जैसा ना कोई. ठीक, वॉट एव्हर. नाउ रोटेशनल. नेक्स्ट वन इज द डायनामिक्स. नेक्स्ट वर्ड इज व्हॉट, डायनामिक्स. ओके, सो या रोटेशन या शब्दाबद्दल आता बऱ्याच जणांना समजलं असेल. नेक्स्ट वर्ड इज द डायनामिक्स. नाउ व्हॉट इज द डायनामिक्स. ओके, हे डायनामिक्स म्हणजे काय आहे, लय मोठं काय आहे का? ठीक, बघूत आपण काय आहे ते. सो फर्स्ट ऑफ ऑल यू शुड नो अबाउट द, सो व्हॉट आर द ब्रँचेस ऑफ फिजिक्स. फिजिक्सच्या ज्या काय ब्रँचेस असतील ना, त्या सुरुवातीला आपण बघून घेऊयात. आता हे जसं जसं होईल तसं मी इरेज करत जाईन, तुम्ही स्वतः आधी पॉज करून ते नोट डाऊन करून घ्या आणि नोटबुक प्रत्येकाजवळ असाल. ओके, सो डायनामिक्स याबद्दल पहिला शिकूया. आता फिजिक्स बघितलं आपण, तर फिजिक्समध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. इलेक्ट्रिसिटी, वी आर गोइंग टू लर्न अबाउट द इलेक्ट्रिसिटी, वॉट एव्हर द मॅग्नेटिझम, देन वी आर ऑल्सो गोइंग टू लर्न अबाउट हीट, then heating effect, then force, pressure, then gravitation is there. Okay, so different laws are there, different topics are there. So those are called as the sub branches of the physics. या सगळ्यांना आपण काय म्हणतो, सब ब्रांचेस. फिजिक्सच्याच या सब ब्रांचेस आहेत. So in the branch or in the branch of physics where we are going to learn about the forces and motion, that is called as the mechanics. त्याला आपण मेकॅनिक्स अशी एक ब्रांच म्हणतो, मेकॅनिक्स. बघा, मेकॅनिक्स. ओके, वी हॅव अ वन ब्रांच ऑफ फिजिक्स, that is again branch of physics, branch of physics. ही एक फिजिक्सची एक ब्रांच आहे, त्याला आपण मेकॅनिक्स म्हणतो. त्याच्यात आपण फोर्सेस, देन मोशन, ओके, सो या विषयी शिकतो, बऱ्यापैकी या विषयी शिकतो, फोर्सेस आणि मोशन. ठीक, आता या मेकॅनिक्सचे परत काही सब डिव्हिजन होतात, काही टाइप्स पडतात. दोज आर जनरली स्टॅटिक्स and again next one is the कायनेटिक्स. स्टॅटिक्स अँड कायनेटिक्स ह्या नावावरून तुम्हाला समजते. स्टॅटिक्स विच मीन्स स्टेट ऑफ रेस्ट. स्टॅटिक्स इज व्हॉट, स्टेट ऑफ रेस्ट. and kinetics which means that is related to the motion. So in the motion असं म्हणू आपण. So in the motion. Okay, so state of rest or in the
मोशन. अशा दोन परत सब ब्रांचेस आहेत त्याच्या. ओके, नाव व्हेन द ऑब्जेक्ट दॅट इज इन अ स्टेट ऑफ रेस्ट अँड इट पजेस सम फोर्सेस. अनेक गोष्टी आहेत. आता मी सुद्धा इथं सपोज असा एक उभा राहिलो, बरोबर. सो आय एम पजेसिंग सम फोर्स ऑन दॅट अर्थ सरफेस दॅट इज कॉल्ड एज द वेट, माय वेट, बरोबर. एक व्यक्ती आहे, ओके, ठीक आहे, पायाचे हे हात, ओके. तर हा व्यक्ती आहे, या व्यक्तीला काहीतरी मास असेल, बरोबर, आणि ही अर्थ सरफेस आहे. तर हा व्यक्ती काय करेल, सो डाऊनवर्ड एक फोर्स अप्लाय करेल, बरोबर. फॉर एक्झाम्पल आपण खुर्चीवर बसलो तर आपण एक फोर्स अप्लाय करतो, बरोबर. सो लाईकवाईज आपण एक फोर्स अप्लाय करेल, दॅट विल बी आवर वेट, दॅट इज नथिंग बट द m इंटू g, मास इंटू ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन. सो हा व्यक्ती आता इथं कुठल्या स्टेटमध्ये आहे, स्टेट ऑफ रेस्टमध्ये आहे, स्टॅटिक स्टेटमध्ये आहे. सो याबाबत जो काय स्टडी असतो दॅट इन्क्लुड्स इन युअर स्टॅटिक्स ब्रांच. या स्टॅटिकमध्ये मेकॅनिक्सच्या स्टॅटिकमध्ये आपल्याला या गोष्टी सगळ्या शिकायला मिळतात. मग व्यक्ती असेल, त्यानंतर एक टेबल असेल, ठीक आहे, या टेबलवर ठेवलेले जे काय सगळे ऑब्जेक्ट असतील, बॉक्सेस असतील, ओके. सो हे जे किती याच्यावर फोर्स अप्लाय करतील किंवा जेणेकरून हा टेबल ते फोर्सेस विथस्टँड करेल, मग त्याप्रमाणे आपल्याला हे टेबल डिझाईन करावा लागेल, बरोबर. ओके, सो कमी वेटचा आपण टेबल डिझाईन केला आणि इथं जर जास्त वेट ठेवलं तर तो टेबल मोडणार आहे. बऱ्याच वेळी बघा आपली जी कॉट वगैरे असेल आपल्या घरात, काही पलंग बेड असतात, बरोबर. मग त्याच्यात जास्त व्यक्ती वगैरे त्याच्यावर बसल्या तर तो मोडून जातो. तर त्याचं हेच कारण असतं की तो साधारणतः नॉर्मली 200 किंवा 200 किलोपर्यंत डिझाईन केला असेल आणि तुम्ही एक 10-15 जण त्याच्यावर बसला तर त्याची ती कॅपॅसिटी नाही आहे. ओके, सो तुम्हाला डिझाईन करताना मात्र मग त्याप्रमाणे तुम्हाला जर जास्त व्यक्तींसाठी हवा असेल तर त्याप्रमाणे डिझाईन करावा लागेल. ओके, सो या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या या स्टॅटिकमध्ये होतात, कारण की हे ऑब्जेक्ट सगळे स्टेट ऑफ रेस्टमध्ये आहेत. सो बरंच ह्याच्यात सुद्धा शिकण्यासारखं आहे. ओके, तसे आपण थोडंसं बाजूला ठेवूयात. नेक्स्ट वन इज दी, ज्यावेळी येईल ते त्यावेळी मी सांगू. नेक्स्ट वन इज दी कायनेटिक्स. नाव दॅट इज इन अ मोशन. वेन ऑब्जेक्ट possesses some motion which means when it changes its position from one point to another point. एक ऑब्जेक्ट आहे, सपोज गाडी घेऊयात आपण, ओके, ठीक आहे, ही गाडी आहे. तर ही गाडी या पोझिशनवरून या पोझिशनकडे आली, ठीक आहे, या पोझिशनकडून या पोझिशनकडे आली. सो याचाच अर्थ काय, तिनं जागा बदलली. इट मीन्स दॅट इज इन अ सर्टन मोशन. ती एका लिनियर मोशन, आता ॲक्च्युली ती लिनियर मोशनमध्ये आहे. सो जागा बदलली म्हणजे ती मोशनमध्ये आली. ओके, कुठलीही वस्तू जर जागा बदलत असेल तर त्याला आपण नॉर्मली मोशन असं म्हणतो. ओके, सो या 9वीमध्ये वगैरे हा कन्सेप्ट शिकला बघा. सपोज मी इथून इथपर्यंत आलो तर इट इज सेड टू बी दॅट आय एम इन अ मोशन. मी मोशनमध्ये आहे. ओके, समजलं. सो व्हेकल इज रनिंग ऑन अ रोड, दॅट इज अगेन कॉल्ड इट ॲज अ इन अ मोशन. मोशनमध्ये वारा वाहतोय, बरोबर. सो तो सुद्धा मोशनमध्ये आहे. ब्रीदिंग, समजलं, ब्रीजिंग नॉर्मल. सो कायनेटिक्स दॅट इज इन अ मोशन. सो वेन दॅट ऑब्जेक्ट which is in a motion and study of that object or the whatever the properties, whatever the laws related to that are studied in the kinetics. ते आपण कायनेटिक मध्ये स्टडी करतो. ओके, तर कायनेटिक्स बद्दल तुम्हाला कळालं असेल, समजलं, ठीक आहे. काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नंतर मला सांगू शकता. ओके, ठीक आहे. तर हे स्टॅटिक आहे. देन ज्या काय पॉईंट असतील ते त्याच वेळी लिहून घ्या, इरेज करायच्या आधी. नेक्स्ट, या कायनेटिक्सचे परत 2 पार्ट पडतात. सो इट इज अगेन सब डिवायडेड इंटू 2 टाइप्स. सो व्हॉट आर दोज? बेसिकली फर्स्ट वन इज द कायनेमॅटिक्स and then dynamics. Kinematics and dynamics. Now what is that kinematics and dynamics? Kinematics and dynamics काय असतं बघूयात आपण. So kinematics again both having a that object which is in a motion, both having a study which is related to the when object is in a motion. But
दोघांच्यात पण ऑब्जेक्ट हा मोशन मध्येच असतो, बट हियर दॅट इट स्टडीज द मोशन ऑफ द ऑब्जेक्ट विदाउट कन्सिडरिंग इट्स फोर्सेस. स्टडी ऑफ मोशन ऑफ ऑब्जेक्ट without considering its forces. ओके, सो त्याचे फोर्सेस किंवा त्याच्यावर अप्लाय केले जाणारे फोर्सेस याचं कन्सिडरेशन न करता आपण त्याच्या मोशनचा अभ्यास करतो. ओके, सो न्यूटनचे जे काय तुमचे लॉज आहेत ते नॉर्मली या रिलेटेडच आहेत, कायनेमॅटिक्स रिलेटेड आहेत बघा. न्यूटनचा फर्स्ट लॉ म्हणण्यापेक्षा इक्वेशन्स म्हणू. सो व्हॉट इज द न्यूटन्स फर्स्ट इक्वेशन, दॅट इज v इज इक्वल टू u प्लस 80. ओके, सो देर इज नो एनी रिलेशन ऑफ फोर्स देअर. that law or that equation relates the velocity and acceleration, okay, and time. Then second one is there, s is equal to ut plus 1/2 8t square. That is again the law which is related to the displacement and velocity and acceleration. And third one is the v square is equal to u square plus 2as. Okay, so those are the three equations of Newton's three equations of motion. and याच्यात जर आपण बघितलं तर त्याच्यात फोर्सेसचं काही कन्सिडरेशन नाही आहे. याचा अर्थ हे जे सगळं आपण शिकलेलो आहे किंवा हे जे आपण शिकणार आहे ते सगळं कायनेमॅटिक्समध्ये आपण शिकतो. ओके, नाव नेक्स्ट डायनॅमिक्स. मग याच्यात जर विदाउट कन्सिडरिंग फोर्सेस असतील तर इथं विथ कन्सिडरेशन ऑफ फोर्सेस. यू कॅन से स्टडी of motion of object with the consideration of forces applied on it. With the consideration of, just call it as with the consideration of फोर्सेस. ओके, सो सगळ्या फोर्सेसचं कन्सिडरेशन करून आपण त्याच्या मोशनचा अभ्यास करतो. ओके, आणि हेच डायनॅमिक्स आपण आता ह्या चॅप्टरमध्ये बऱ्यापैकी शिकणार आहोत. सो हे कायनेमॅटिक्स वगैरे आपण थोडंसं 11th स्टँडर्डमध्ये शिकलेलो आहोत. जर तुम्हाला ते आठवत नसेल तर मी तुम्हाला मध्ये मध्ये ते सांगत जाईन, काही प्रॉब्लेम नाही. ओके, ठीक आहे. सो आपण 0 पासून शिकूया. जर तुम्हाला येतच नसेल, तुम्ही 0 असाल तरी तुम्हाला हे समजून जाईल, खूप इझी आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला डायनॅमिक्स म्हणजे काय असतं ते समजलं. सो रोटेशनल डायनॅमिक्स या दोन शब्दांचा नॉर्मली तुम्हाला अर्थ आता क्लिअर झालेला असेल. तर आपण चॅप्टरला सुरुवात करूयात. ओके, ठीक आहे. तोपर्यंत हे व्यवस्थित पॉज करून लिहून घेतलं तरी चालेल. ओके, ठीक आहे. तर आपण चॅप्टरला सुरुवात करूयात. त्याआधी तुम्हाला काही क्वेश्चन विचारलेले असतात. आधीच्या जो काय तुम्ही सब्जेक्ट शिकलेला असाल किंवा या पॉईंटविषयी आधी काय शिकलेला आहात त्याविषयी तुम्हाला काही विचारलेलं असतं. सो दॅट इज आस्क इन अ कॅन यू रिकॉल. ओके, सो लेट्स सी. इथं तुम्हाला ते क्वेश्चन दिसत आहेत. फर्स्ट इज व्हॉट इज द सर्क्युलर मोशन. सो व्हॉट इज द सर्क्युलर मोशन. सर्क्युलर मोशन म्हणजे काय? ओके, गोलाकार, चक्राकार, वर्तुळाकार गती म्हणजे नेमकं काय? तर आपण जाणून घेऊया. बघा, सो व्हेन पहिला एक एक्झाम्पल बघूयात. सपोज दॅट इज युअर अर्थ. ठीक आहे, अशी एक अर्थ आहे. देन ॲट सर्टन डिस्टन्स देर इज अ मून. ओके, ठीक आहे. आता हा जो मून आहे तो काय करतोय तर ह्या अर्थभोवती रिव्हॉल्व होते, बरोबर. ओके,
ठीक आहे, अर्थभोवती तो काय होतोय, रिव्हॉल्व होतोय. तर थोडंसं आपण ओके ठीक. सो हा अर्थ काय, अर्थभोवती हा मून काय करतोय, रिव्हॉल्व होतोय. रिव्हॉल्व होतोय म्हणजे फिरतोय. ओके, एका मोशनमध्ये फिरतोय. सो हे तुम्ही आधीच्या चॅप्टरमध्ये किंवा आधीच्या 9वी 10वी मध्ये काय बेसिक कन्सेप्ट याच्याविषयी शिकला असाल. हे कशामुळे रिव्हॉल्व होतो, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, सेंट्रिपिटल फोर्स वगैरे काय आहे. ओके, तर आपण फक्त आता सर्क्युलर मोशन समजून घेऊयात, बाकी गोष्टी आपण हळूहळू शिकणारच आहोत. सो हा मून आहे, दॅट इज युअर मून, आणि ही आहे अर्थ. ओके, अर्थ सुद्धा स्वतःभोवती फिरतच आहे. ठीक आहे, तो भाग वेगळा आहे. सुरुवातीला हा मून ह्या अर्थ भोवती फिरत आहे. तो जो फिरण्याचा त्याचा पाथ आहे, सुरुवातीला मून हा फिरत आहे म्हणजे तो जागा बदलत आहे, म्हणजे तो मोशनमध्ये आहे. आणि मोशनमध्ये असून तो कशा मोशनमध्ये आहे, तर तो एक सर्क्युलर पाथ फॉलो करतोय. काय फॉलो करतोय, सर्क्युलर पाथ. म्हणजे तो एका वर्तुळाकार मार्गाने फिरतोय, गोलाकार मार्गाने फिरतोय. तो एका गोलाकार मार्गाने फिरतोय, ह्या वर्तुळाच्या मार्गाने फिरतोय किंवा वर्तुळाच्या पाथवर फिरतोय. बरोबर. सो इट फॉलोज अ सर्क्युलर पाथ. ओके, हा सर्क्युलर किंवा कोणताही शेप असेल, नॉर्मली आपण सर्क्युलर कन्सिडर करतो इथं. सो हा सर्क्युलर पाथमध्ये फिरतोय बघा. नाउ दॅट मोशन इज कॉल्ड एज द सर्क्युलर मोशन. याला आपण सर्क्युलर मोशन असं म्हणतो. ओके, सो सर्क्युलर मोशन म्हणजे काय बघा, सर्क्युलर मोशन. ओके, सो व्हेन the movement of object along a circular path, or you can say, or along a circular path or a circumference of circle of a circle. Okay, about any other point or point outside the object. आता थोडीशी लेंदी आहे डेफिनेशन, किंवा लेंदी करायची पण गरज नाही. सिंपल तुम्ही असं म्हणू शकता, द मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट विच फॉलोज अ सर्क्युलर पाथ, दॅट इज कॉल्ड एज द सर्क्युलर मोशन. बघा, एखाद्या ऑब्जेक्टची अशी मोशन जी सर्क्युलर पाथमध्ये असते त्याला आपण सर्क्युलर मोशन म्हणू शकतो. सो किंवा त्याला थोडंसं आणखी टेक्निकल द्यायचं, काहीतरी जोड द्यायची असेल तर कसं म्हणू शकता, व्हेन द मुवमेंट ऑफ एन ऑब्जेक्ट, मुवमेंट ऑफ एन ऑब्जेक्ट अलॉंग अ सर्क्युलर पाथ, ती जे काय मुवमेंट आहे, जी मोशन आहे ती कशी आहे, सर्क्युलर पाथ. किंवा त्याला असं म्हणू शकतो सर्कम्फरन्स ऑफ सर्कल. हा एक सर्कल आहे. ओके, सो सपोज दॅट कॅन बी कन्सिडर एज द रेडियस. ओके, हे आपण त्या सर्कलची रेडियस मानू. हा सर्कल आहे, ह्या सर्कलचा हा काय आहे, दॅट इज कॉल्ड एज द सर्कम्फरन्स, परिघ म्हणतो. सो परिघावरून त्याची जी काय असेल ती मोशन आहे. अबाउट एनी अदर पॉइंट और पॉइंट आउटसाइड द ऑब्जेक्ट, अबाउट एनी अदर पॉइंट, कुणाच्या भोवती कुठला तरी एक सर्टन पॉइंट आहे जो त्या हा ऑब्जेक्ट आहे. सो दॅट इज मून इज युअर ऑब्जेक्ट. मूनची सर्क्युलर मोशन आहे ना, सो मून फिरतोय. सो मून ह्या ऑब्जेक्टच्या बाहेर कुठेतरी एक दुसरा पॉइंट आहे आणि त्या पॉइंट भोवती मून फिरतोय. कळालं. ओके, और पॉइंट आउटसाइड द ऑब्जेक्ट, त्यालाच आपण असं पण म्हणू शकतो पॉइंट आउटसाइड द ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट आहे तर त्या ऑब्जेक्टला सोडून तो दुसरा पॉइंट आहे. ओके, तो पृथ्वीचा पॉइंट आहे, पृथ्वीचा सेंटर पॉइंट आहे असं ह्या केसमध्ये आपण म्हणू शकतो. ओके, सो दॅट इज व्हॉट सर्क्युलर मोशन. हे क्लिअर झालं असेल बघा. सर्क्युलर मोशन नॉर्मली शॉर्ट अँड स्वीट मध्ये सांगायचं म्हटलं तर दॅट इज अ मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट विच फॉलोज अ सर्क्युलर पाथ. ओके, त्याला आपण असं म्हणू शकतो सर्क्युलर मोशन. नाव there is another motion that is called as the, हे एक व्यवस्थित पॉज करून लिहून घ्या. ओके, ठीक आहे. सो हे मी पॉज करा, लिहून घ्या, पुसून टाकतो. Now there is another motion called it as the rotational motion. What is that rotational motion? बघा, ही सुद्धा सर्क्युलरच मोशन आहे. सॉरी, सर्क्युलर पाथ मधलीच मोशन आहे, गोलाकार मार्गाने मोशन.
पण याच्यात ठीक आहे. सुरुवातीला आपण सर्क्युलर मोशनचे काही एक्झाम्पल घेऊयात. बघा सर्क्युलर मोशनचे एक्झाम्पल सांगा बघू. ठीक आहे, तर तुम्ही काय सांगितलं तर मला कळणार नाही. सो सर्क्युलर मोशनचे एक्झाम्पल आपण बघा. व्हील आहे. ओके, तर मोशन ऑफ व्हील्स ऑफ व्हेकल, गाड्यांचे जे चाक आहेत त्यांची मोशन अबाउट इट्स ॲक्सल. ओके, सो फॉर एक्झाम्पल ओके, तर हे ही गाड्यांची चाकं आहेत आपण असं कन्सिडर करू. तर हे चाकं, हा ॲक्सल आहे, हा ॲक्सल गोल फिरत असतो आणि चाकं पण काय होतात मग गोल फिरायला लागतात. ओके, सो हे चाक त्या याच्या भोवती जो गोल फिरते त्याला नॉर्मली आपण सर्क्युलर मोशन म्हणू शकतो. आणखी कुठलं सर्क्युलर मोशन आहे? हे मूनचं झालं. प्लॅनेट्स आर रिव्हॉल्विंग अराउंड द सन, दॅट इज अगेन इन अ सर्क्युलर मोशन. ओके, हे जे रिव्हॉल्युशनरी मोशन आहेत म्हणतोय तो. त्यानंतर तुम्ही 9वी-10वीमध्ये काही एक्झाम्पल बघितले असतील, गोफणीचे एक्झाम्पल बघितले असतील. सो एका दोऱ्याच्या एका एंडला आपण दगड वगैरे बांधतो आणि तो गोल फिरवतो. गोफण वगैरे जे शेतकरी असतील त्यांना माहीत असते, कळलं. सो ती गोफण अशी गोल फिरवतो आपण. सो जो दगड असतो तो आपल्या भोवती कसा फिरतो? आपल्या भोवती सर्क्युलर मोशनमध्ये फिरतो. ओके, नाव लेट्स सी रोटेशनल मोशन. आता हे रोटेशनल मोशन म्हणजे काय? सर्क्युलर मोशन बघितलं की इट इज अ मोशन along a circular path or about a point which is outside the object. जो पॉइंट असतो ज्या भोवती तो ऑब्जेक्ट सर्क्युलर मोशन मध्ये आहे तो पॉइंट त्या ऑब्जेक्टच्या बाजूला आहे, कळालं, किंवा आउटसाइड आहे, बाहेर आहे. इथं मात्र रोटेशनल मोशन मध्ये मात्र इथे एक आपण घेऊयात, अर्थला काढू. अर्थला ओके, ठीक आहे. ह्याला आता गोल कन्सिडर करा, बऱ्यापैकी आहे. तर ही अर्थ आहे असं कन्सिडर करू आपण. ओके, आता हा फॉर एक्झाम्पल सपोज साऊथ पोल असेल आणि हा नॉर्थ पोल असेल. याच्यातून एक इमॅजिनरी ॲक्सिस आपण ड्रॉ केले. ओके, ते थोडेसे टिल्टेड आहे म्हणून मी इथं पण टिल्टेड काढलेले आहे. तर एक इमॅजिनरी ॲक्सिस पास केली किंवा इमॅजिनरी लाईन ड्रॉ केली तर मी त्याला ॲक्सिस म्हणू शकतो, ॲक्सिस ऑफ अर्थ. ओके, सो विच इज पासिंग थ्रू दी सेंटर, कोरमधून किंवा त्याच्या सेंटरमधून जाते. अर्थ हा एक स्पिअर आहे. ठीक, आता अर्थ काय करते? सूर्याभोवती फिरतच असते, बरोबर, सूर्याभोवती रिव्हॉल्व होत असते. पण सूर्याभोवती फिरताना ती स्वतःभोवती सुद्धा रिव्हॉल्व होते, स्वतःभोवती सुद्धा या मोशनमध्ये ही अशी फिरते, बरोबर. ओके, सो अशी काहीतरी फिरत आहे असं म्हणतो आपण. या मोशनमध्ये अशी फिरते ती. नाव सो हियर दॅट मोशन इज कॉल्ड एज दी रोटेशनल मोशन. ही या प्रकारची जी काय मोशन आहे त्याला आपण रोटेशनल मोशन आहे म्हणतो. ओके, सो फॅन बघा, फॅन सुद्धा फिरतोय. सो फॅन सुद्धा त्याच्या स्वतःच्या एका सेंटर पॉईंट पासून किंवा ॲक्सिस मधून तो गोल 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 फिरतो. याला आपण म्हणू शकतो की रोटेशनल मोशन. सो याची डेफिनेशन कशी करू शकतो? कळालं रोटेशनल मोशन? रोटेशनल मोशन म्हणजे the motion of an or the circular or you can say revolutionary motion of an object around its own axis, around its own axis. ऑब्जेक्टच्या स्वतःच्या ॲक्सिस भोवती जी काय मोशन आहे, रिव्हॉल्युशनरी मोशन आहे, दॅट इज कॉल्ड एज दी रोटेशनल मोशन. ओके, सो त्याची डेफिनेशन म्हणू शकतो द movement of object ही सुद्धा सर्क्युलर पाथ फॉलो करते. बघा, सर्क्युलर अशी गोलाकार फिरते. हे जर तुम्ही बघितला, कुठलाही पॉइंट घेतला तर तो असा फिरणार आहे, बरोबर. ओके, ठीक आहे. सो
circular path about its own axis passing through its center. ओके, कळलं. सो फॉर एक्झाम्पल मी असं राऊंड फिरते. ओके, ठीक. तर त्याला आपण काय म्हणू शकतो, रोटेशनल मोशन म्हणू शकतो. सो रोटेशनल मोशन तुम्हाला समजली असेल मित्रांनो. ओके, तर रोटेशनल आणि सर्क्युलर मोशनचे अनेक एक्झाम्पल तुमच्या समोर आहेत. तुम्ही आजूबाजूला बघाल तर कितीतरी एक्झाम्पल तुम्हाला बघायला मिळतील. घड्याळ आहे, घड्याळाची सुद्धा एक सर्क्युलर मोशन आहे. कळतंय, समजलं ना? ठीक. सो ही रोटेशनल मोशन आहे, ही सुद्धा व्यवस्थित बघून घ्या. काय असेल, काही डाऊट असतील तर तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, हे सुद्धा मी पॉज करतो, व्यवस्थित लिहून घ्या. आणखी बघा, फुगडी घालताना कधी बघितलं असेल, ती सुद्धा एक सर्क्युलर मोशन आहे. 2 पॉईंट आहेत बघा, ते एका त्या सेंटरला म्हणजे जिथं नॉट असतो, म्हणजे जिथं तुम्ही पकडलेलं असतं तिथं गोल गोल फिरत असतं. ओके, आता ते पडले पण जातात. त्यानंतर तुम्ही बागेत वगैरे गेला खेळायला तर तिथं सुद्धा काही अशा सर्क्युलर मोशनचे ऑब्जेक्ट कितीतरी किंवा खेळणी कितीतरी तुम्हाला बघायला मिळतात. ओके, समजलं? हां. सो भोवऱ्याची मोशन आहे बघा, भोवरा माहिती आहे, स्पिनिंग टॉय म्हणू शकतो आपण. त्याची मोशन आहे, ती रोटेशनल मोशन आहे. तो स्वतःभोवती गोल गोल फिरतो, बरोबर. सो ती रोटेशनल मोशन. अर्थची स्वतःभोवतीची मोशन आहे, ती रोटेशनल आहे. गॉट इट? समजलं? ठीक. ओके, पॉज करून व्यवस्थित लिहून घ्या. नाउ सी नेक्स्ट क्वेश्चन, व्हॉट इज द कन्सेप्ट ऑफ सेंटर ऑफ मास. त्याच्यावर तुम्हाला दुसरा क्वेश्चन बघायला मिळतो बघा. सेंटर ऑफ मास कन्सेप्ट काय असते? कोणतीही बॉडी असेल बघा, कोणती रँडम शेपमध्ये बॉडी असेल तर त्याचं मास जे आहे, त्याचा जो जी असतो त्याला आपण सेंटर्ड ऑफ ग्रॅव्हिटी म्हणतो. काय म्हणतो? सेंटर्ड ऑफ ग्रॅव्हिटी, CG सुद्धा म्हणू शकतो आपण त्याला. CG किंवा सेंटर्ड सुद्धा म्हणतात. ओके, जॉमेट्रिकल कन्सेप्टमध्ये आपण त्याला सेंटर्ड म्हणतो, फिजिक्समध्ये सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी म्हणतो, CG म्हणतो. तर या CGला त्याचं मास असतं ते सगळं कॉन्सन्ट्रेट झालेलं असतं. दॅट इज कॉल्ड एज दी सेंटर ऑफ मास. ओके, बघा तुम्ही ते काही त्या दोरीवर चालणारे किंवा असा एक आडवा बांबू असेल त्याच्यावर चालणारे लोक असतात. ओके, ठीक आहे. सो ते त्यांचं जे काही खेळ वगैरे करून तुम्हाला दाखवत असतात. सो त्यावेळी ती बॅलन्स पोझिशनमध्ये असतात, असे बॅलन्स राहतात. सो बॅलन्स राहतात याचा अर्थ काय, तर ते त्यांचं सेंटर ऑफ मास आहे, ते कॉन्सन्ट्रेट करतात, एका त्या पॉईंटला बॅलन्स करतात. सो आपल्याला ते सहसा जमत नाही, आपण पडतो. ओके, आपण दोरीवर चालायचा प्रयत्न केला तर आपण पडू शकतो, पण त्यांना सरावानं ते ॲडजस्ट करणं सोपं झालं असतं. सो प्रत्येक बॉडीचं हे जर CG तुम्ही ॲडजस्ट केलं तर आपण बॅलन्स पोझिशनमध्ये राहू शकतो, व्यवस्थित राहू शकतो न पडता. सो प्रत्येक जॉमेट्रिकल शेपसाठी हे CG आहेत, सेंटर ऑफ मास आहेत. फॉर एक्झाम्पल सपोज सर्कल बघितला तर सर्कलचा सेंटर ऑफ मास त्याच्या सेंटरलाच असतो. ओके, त्यानंतर ट्रायंगल बघितला तर त्याचा h/3 असतो. ओके, त्यानंतर स्क्वेअर बघितला तर त्याचा हा इकडं s/2 असतो. ओके, त्यानंतर रेक्टँगल बघितला तुम्ही तर त्याचा सेंटर ऑफ मास हा इकडं. सो इकडं आपण b/2, हा b/2 ब्रेड्थ किंवा याला आपण b/2 म्हणू नॉर्मली. ओके, आणि l/2 लेंथ, l/2 आणि b/2 असतो, म्हणजे इथं असतो. ओके, सो त्याचे परत MHCET काय आपण बऱ्याच गोष्टी शिकणार आहोत. ठीक, या बेसिक गोष्टी आपण मास, मुवमेंट ऑफ इनर्शिया वगैरे काही गोष्टी 11वीत शिकलेल्या असाल. ओके, नसेल तर आपण ज्यावेळी येतील त्यावेळी सांगत जाऊ. ओके, तर सेंटर ऑफ मास कळालं, याला आपण सेंटर ऑफ मास म्हणू शकतो, कारण की त्या बॉडीचं जे मास आहे ते त्या पॉईंटला सगळं कॉन्सन्ट्रेट झालेलं असतं, म्हणून ती बॉडी इक्विलिब्रियममध्ये राहते. इक्विलिब्रियममध्ये स्टेट ऑफ रेस्टमध्ये राहू शकते किंवा एका युनिफॉर्म मोशनमध्ये राहू शकते. आणि कुठेतरी इकडं तिकडं अनबॅलन्स झालं तर ती मात्र बॉडी दुसऱ्या मोशनमध्ये येऊ शकते किंवा पडू शकते किंवा स्टेट ऑफ रेस्टमध्ये राहणार नाही. ओके, तर ही सेंटर ऑफ मासची कन्सेप्ट आहे. त्यानंतर तुम्हाला व्हॉट आर द कायनॅमेटिकल इक्वेशन्स ऑफ मोशन. 3 इक्वेशन ऑफ मोशन आहेत, तेच कायनॅमेटिकल इक्वेशन आहेत. आपण मगाशी बघितलं, पहिले इक्वेशन आहे ते परत एकदा सांगतो मी.
फर्स्ट इक्वेशन आहे v इज इक्वल टू u प्लस a t, वेअर v इज इक्वल टू that is final velocity, then u is equal to, u is what, initial velocity of object, initial velocity, and that a is acceleration, okay, then t is equal to time. Okay, so likewise we have three equations of motion. That first equation relates the velocity and the acceleration and time. Okay, velocity and time actually acceleration सगळ्यातच आहे, त्यामुळे आपण velocity आणि time चं रिलेशन दाखवणारे इक्वेशन असं म्हणतो याला. सेकंड वन इज द s इज इक्वल टू ut plus 1/2 a t square. Okay, so s is what here? S is displacement. S is displacement. विस्थापन म्हणतो. डिस्प्लेसमेंट म्हणजे आता डिस्प्लेसमेंट आणि डिस्टन्स या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, त्या सुद्धा तुम्ही शिकलेले आहात. परत एकदा सांगतो, डिस्टन्स इज नथिंग बट द मेजर ऑफ ॲक्च्युअल मेजरमेंट ऑफ लेंथ ट्रॅव्हल बाय दॅट ऑब्जेक्ट. एक ऑब्जेक्ट आहे, सपोज हा ऑब्जेक्ट इथून इथं गेला, 1 मीटर त्यानं काहीतरी ट्रॅव्हल केलं, त्यानंतर इकडून आला 2 मीटर ट्रॅव्हल केलं आणि परत इथून आला 3 मीटर ट्रॅव्हल केलं. फॉर एक्झाम्पल पहिले या दोन केससाठी घेऊयात आपण, आणि हे एवढं डिस्टन्स 3 किंवा 2 मीटर आहे असं म्हणू. ओके, ठीक. तर हा ऑब्जेक्ट इथून इथं झाला, ए पोझिशनपासून बी पोझिशनकडून सी पोझिशनकडे आला, तर त्याचं डिस्टन्स किती ट्रॅव्हल झालं? सपोज हा ऑब्जेक्ट असेल, तो इथं आला, त्यानं 1 मीटर ट्रॅव्हल केला डिस्टन्स, त्यानंतर तो परत बी पासून सीकडे आला, इथं आला, तर त्यानं ते आणखी 2 मीटर ट्रॅव्हल केलं, म्हणजे 3 मीटर ट्रॅव्हल डिस्टन्स झालं टोटल. सो डिस्टन्स विल बी 3 मीटर. So distance is what? Actual length traveled by that object. You can say actual measurement of length traveled by an object. त्या ऑब्जेक्टने ट्रॅव्हल केलेले ॲक्च्युअल लेंथ किती ट्रॅव्हल केली, किती लांबी कव्हर केली त्यानं ते. आणि डिस्प्लेसमेंट म्हणजे काय? शॉर्टेस्ट पॉसिबल डिस्टन्स म्हणतो आपण. डिस्प्लेसमेंट ही एक वेक्टर क्वांटिटी आहे. डिस्प्लेसमेंट क्वांटिटी इज द शॉर्टेस्ट पॉसिबल डिस्टन्स बिटवीन स्टार्टिंग पॉईंट टू एंड पॉईंट. तो स्टार्ट पॉईंट त्याचा हा आहे आणि एंड पॉईंट सी आहे, त्याच्यातलं शॉर्टेस्ट कमीत कमी डिस्टन्स किती असणार आहे? 2. बरोबर. जास्तीत जास्त तो इकडून आला तर 3 असणार आहे, पण कमीत कमी 2 आहे. सो डिस्प्लेसमेंट त्याचं झालं 2 मीटर. आणि परत तो बघा सी पासून परत ए कडे आला, तर तो परत त्याचा डिस्प्लेसमेंट 0 झाल्यासारखं आहे, म्हणजे तो परत तिथून हल्लाच नाही असं अर्थ होतो. पण डिस्टन्स मात्र किती कव्हर करून आला? 1, 2 आणि 3 आणि 2, 5 मीटर डिस्टन्स कव्हर करून येऊन सुद्धा तो परत ए पॉईंटला आला, तर त्याचं डिस्टन्स झालं 5 मीटर, मात्र डिस्प्लेसमेंट झालं 0. फॉर एक्झाम्पल मी इथून इथं आलो, इथून परत इथं आलो, परत इथून इथं आलो. सो मी एवढं डिस्टन्स कव्हर करून आलो, पण माझं डिस्प्लेसमेंट मात्र 0 झालं, कारण की मी जागा बदललेलीच नाही असं झालं इथं. ओके, सो डिस्प्लेसमेंट या गोष्टी तुम्हाला माहीत असाव्यात. सो हे सेकंड रिलेशन आहे ते डिस्प्लेसमेंट आणि टाइम शी संदर्भात आहे. अँड थर्ड वन इज दी v square is equal to u square plus 2as. Okay, that is again v is what in final velocity, u is what initial velocity, 2 a means acceleration and s means displacement. असे 3 कायनेमॅटिकल इक्वेशन आहेत. कायनेमॅटिकल का म्हणतो? बिकॉज देर इज नो एनी रिलेशन बिटवीन दी फोर्सेस. ओके, ऑफ दॅट ऑब्जेक्ट. फोर्सेसचे जे काही रिलेशन आहेत ते मात्र इथे तुम्हाला बघायला मिळत नाहीत. 3 इक्वेशनमध्ये फोर्सचा काय संदर्भ आपण घेत नाही, म्हणून हे कायनेमॅटिकल आहेत. आपण डायनॅमिक वगैरे सुद्धा शिकणार आहोत. ओके, तर सेकंड क्वेश्चन तुम्हाला समजला असेल. थर्ड, नाउ डू यू नो अबाउट द रियल अँड स्युडो फोर्सेस? रियल फोर्सेस विच कॅन बी ॲक्च्युअली मेजर्ड, विच कॅन बी ॲक्च्युअली सेन्स. ओके, मी आता याच्यावर एक फोर्स अप्लाय केला तर तो माझा रियल फोर्स झाला, पण त्याच वेळी एक रिॲक्शन फोर्स सुद्धा तिकडून अप्लाय होतोय. दॅट सो तो रिॲक्शन फोर्स आहे, तो रियल आहे का? मी अप्लाय केला आहे का? नाही. ओके, तो तिकडून भिंतीने अप्लाय केलेला फोर्स आहे, तर तो नॉन रियल आहे, पण तो इमॅजिनरी म्हणू शकत नाही आपण, कारण की त्याचं सुद्धा मेजरमेंट आहे. ओके, तर त्याचं मेजरमेंट आहे, ते मेजर केलं काही इन्स्ट्रुमेंटने तर ते सुद्धा आपल्याला त्याची व्हॅल्यू मिळणार आहे आपल्याला, फोर्स मेजरिंग इन्स्ट्रुमेंटने मेजर केलं तर. सो याचाच अर्थ त्यांना आपण नॉन रियल म्हणू शकतो, पण इमॅजिनरी म्हणू शकत नाही, म्हणून त्याला आपण स्युडो फोर्सेस म्हणतो. आभासी फोर्सेस आहेत. सो रिएक्शन फोर्सेस आर ऑलवेज स्युडो फोर्सेस. सो
जसं रॉकेट वर जाते, आपण ॲक्च्युली खाली फोर्स लावला बरोबर, म्हणजे डाऊनवर्डला आपण फ्यूल बर्न केलं ना, हॉट फ्ल्यू गॅसेसचे फोर्सेस डाऊनवर्ड लागले आणि रॉकेटला मग प्रोपल्शन जो फोर्स आहे तो अपवर्ड डिरेक्शनला लागणार आणि रॉकेट तुमचं वर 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 जाणार आहे. याचाच अर्थ काय, तर जो काय रिॲक्शन फोर्स लागला त्या याचा डाऊनवर्ड फोर्सचा, म्हणजे डाऊनवर्ड फ्यूल बर्निंग हॉट फ्ल्यू गॅसेस आपण जेव्हा डाऊनवर्ड डिरेक्शनला सोडले ते, ओके, एक्झॉस्ट केले ते, मग त्याचा जो रिॲक्शन फोर्स आहे तो वर अपवर्ड डिरेक्शनला लागणार आहे, दॅट इज कॉल्ड एज दी सुडो फोर्स. सो तो सुद्धा एक सुडो फोर्स आहे. ओके, तर असे बरेच सुडो फोर्सेस आहेत, तुम्ही शिकणार आहात किंवा तुम्ही शिकलेले आहात, तुम्हाला इथे कॅन यू रिकॉलमध्ये विचारले याचा अर्थ. ठीक आहे, ओके, ठीक. सो हे कॅन यू रिकॉलचे काही क्वेश्चन होते ते व्यवस्थित समजून घ्या. त्याआधीचे सुद्धा क्वेश्चन तुम्हाला माहीत पाहिजे, CET साठी हे महत्त्वाचं आहे. ओके, सो या चॅप्टरचे जे इंट्रोडक्शन आहे, इंट्रोडक्टरी पार्ट आहे, ॲब्स्ट्रॅक्ट म्हणू शकतो आपण, तो काय आहे, तर बेसिकली यू आर गोइंग टू लर्न अबाउट दी रोटेशनल मोशन अँड दी डायनॅमिक्स ऑफ इट. ओके, सो इंट्रोडक्शनमध्ये त्यांनी हेच सांगितले की सर्क्युलर मोशन म्हणजे काय, रोटेशनल मोशन म्हणजे काय, जे आधी आपण आधीच्या या व्हिडिओच्या आधीच्या पार्टमध्ये बघितलेलं आहे. सर्क्युलर मोशन म्हणजे, परत एकदा रिपीट करतो, सर्क्युलर मोशन विच मीन्स द मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट अबाउट एनी अदर पॉईंट आउटसाइड द ऑब्जेक्ट विच फॉलोज द सर्क्युलर पाथ. ओके, सो ऑब्जेक्टची अशी मोशन जी सर्क्युलर पाथ फॉलो करते आणि कुणाच्या भोवती ती सर्क्युलर पाथ आहे, तर तो असा एक पॉईंट जो ऑब्जेक्टच्या बाहेर आहे किंवा ऑब्जेक्टच्या आउटसाइड आहे. ओके, सो नेक्स्ट वन इज द रोटेशनल मोशन. रोटेशनल मोशनमध्ये पण आपण बघितलं की दॅट इज अ मुवमेंट ऑफ ऑब्जेक्ट ऑर द सर्क्युलर मोशन ऑफ अन ऑब्जेक्ट अराउंड इट्स ओन ॲक्सिस, त्याच्या स्वतःच्या ॲक्सिस भोवतीची जी काय मोशन आहे दॅट इज कॉल्ड एज दी रोटेशनल मोशन. ओके, ठीक आहे. सो स्वतःच्या ॲक्सिस भोवतीच ते गोल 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 फिरत असतं. ठीक. नाव व्हॉट आर दी कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ तिथं तुम्हाला पुस्तकात दिलेले आहेत बघा, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सर्क्युलर मोशन, इथं सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. आता ह्या कॅरेक्टरिस्टिक्स सर्क्युलर मोशनच्या काय आहेत, द फर्स्ट वन इज इट इज अ ॲक्सलेटेड मोशन. सर्क्युलर मोशन जे असते, हा ऑब्जेक्ट आहे, सॉरी हा एक पॉईंट आहे आणि हा ऑब्जेक्ट आहे, तर ऑब्जेक्ट हा या सर्क्युलर पाथमध्ये फिरतोय. नाव द सर्क्युलर मोशन इज अ फर्स्ट वन इज दी an accelerated motion. Now why it is called as the accelerated motion. Okay, acceleration मध्ये का असावे. ठीक. आता बघा, फॉर एक्झाम्पल आपण व्हेलॉसिटीचे काही रिलेशन शिकलेलं आहोत. सपोज माझ्याकडे एक ट्रायंगल आहे, एक ऑब्जेक्ट आहे, तो ह्या ट्रायंग्युलर शेपमध्ये मूव्ह होते बरोबर. सो त्याला किती वेळा डायरेक्शन चेंज करावी लागेल त्याची, 1, 2 आणि 3 वेळा बरोबर. तर त्यानंतर हा एक स्क्वेअर घेतला तर याला 1, 2, 3, 4 बघा, एक ऑब्जेक्ट आहे तो एका ट्रायंग्युलर पाथमध्ये फॉलो करतोय, तेव्हा त्याला 3 वेळा डायरेक्शन चेंज करावे लागते. त्यानंतर हा या स्क्वेअर पाथमध्ये गेला तर त्याला 4 वेळा. त्यानंतर आपण सपोज हेक्झागॉन काढला तर त्याला 6 वेळा, 1, 2, 3, 4, 5 आणि 6 वेळा. सपोज आणि ऑक्टॅगॉन काढला ह्या ऑक्टॅगॉनला किती वेळा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 वेळा डायरेक्शन चेंज करावी लागेल. आता जर तुम्ही बारकाईनं बघत गेला तर जसं जसं तुम्ही नंबर ऑफ साइड्स वाढवाल तसं ती जी फिगर आहे ती सर्क्युलर बनत चालली बरोबर. ती फिगर सर्क्युलर बनत चालली. याचा अर्थ सर्कल हा इन्फायनाईट साईडपासून बनलाय बरोबर. इन्फायनाईट साईडपासून बनलाय असं आपण कन्सिडर करू शकतो. मग किंवा इन्फायनाईट पॉईंटपासून किंवा साईड्सपासून बनलेला आहे. इन्फायनाईट साईड असतील म्हणून तो कम्प्लिटली आपल्याला सर्क्युलर दिसतो. मग एक तुम्हाला बेसिक रिलेशन माहीत पाहिजे व्हेलॉसिटीचं. व्हेलॉसिटी म्हणजे माहीत आहे ना, रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट पर युनिट टाइम. सो वेलोसिटीचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. वेलोसिटी इज व्हॉट, डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. ओके, ऑर दी चेंज इन वेलोसिटी वेक्टर जर कन्सिडर घेतला तर आपण काय म्हणू शकतो, ॲव्हरेज म्हणतो नॉर्मली त्याला, ॲव्हरेज डिस्प्लेसमेंट डेल्टा एस डिवायडेड बाय
टाइम, ओके, किंवा डेल्टा डी चेंज इन डिस्टन्स पर युनिट डेल्टा टी, ओके. इन्स्टंटेनियस घेतला तर त्याला आपण असं म्हणू शकतो डी एक्स अपॉन डी टी, ओके, समजलं. तर किंवा डी एस अपॉन डी टी असं म्हणतो. तर या गोष्टी आहेत, डेरिव्हेटिव्ह असतं तर डेरिव्हेटिव्ह ऑफ डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम असं म्हणू शकतो त्याला. सो हे वेलॉसिटी आहे. मग वेलॉसिटीचे रिलेशन माहीत पाहिजे तुम्हाला. वेलॉसिटी कधी कधी चेंज होते वेन यू आर चेंजिंग युअर डिरेक्शन. जर तुम्ही दिशा बदलली की वेलॉसिटी बदलणार आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही एका कॉन्स्टंट स्पीडनं चाललाय आणि रस्त्यावर तुम्हाला वळावं लागलं, तर स्पीड तुम्ही कॉन्स्टंट ठेवलं आणि तुम्ही डायरेक्शन चेंज केली तर तुम्ही पडणार आहे, बरोबर. याचा अर्थ तुमची वेलॉसिटी कमी जास्त होणारच आहे तिथं. याचा अर्थ तुमची दिशा चेंज झाली, डायरेक्शन चेंज झाली की वेलॉसिटी सुद्धा चेंज होते. सो जसं जसं तुम्ही या सर्क्युलर फिगरकडे जाल तसं तसं तुम्हाला इथं डायरेक्शन चेंज झाली, इथं 3 वेळा त्याची वेलॉसिटी चेंज झाली, इथं 4 वेळा वेलॉसिटी चेंज झाली, इथं 5 वेळा 6 वेळा डायरेक्शन चेंज झाली, 6 वेळा वेलॉसिटी चेंज झाली. तसं इथं 8 वेळा डायरेक्शन चेंज झाली, 8 वेळा वेलॉसिटी चेंज झाली. याचाच अर्थ सर्कलमध्ये इनफायनाईट टाइम्स डायरेक्शन चेंज होतं. याचा अर्थ इनफायनाईट टाइम्स वेळा वेलॉसिटी चेंज होणार आहे. And you know that as there is a change in velocity, that is called as the acceleration. आपल्याला माहिती आहे acceleration is what? That is nothing but the change of velocity, rate of change of velocity per unit time, or you can say that rate of change of velocity. Okay, so change in velocity per unit time is called as the acceleration. So ही जी मोशन आहे सर्क्युलर मोशनची, सर्क्युलर पाथ फॉलो करताना ती इनफायनाईट टाइम्स वेळा वेलॉसिटी चेंज करत आहे. याचा अर्थ वेलॉसिटीमध्ये बदल आला आणि वेलॉसिटीमध्ये बदल आला की त्याला आपण ॲक्सलेशन असं म्हणतो. सो दॅट्स वाय युअर सर्क्युलर मोशन इज ऑलवेज अन ॲक्सलेटेड मोशन. तर हे कळालं असेल तुम्हाला सर्क्युलर मोशन ॲक्सलेटेड मोशन का आहे. ते नसेल कळालं तर परत एकदा हा व्हिडिओ बघा. ओके, ठीक आहे, काय अवघड नाही याच्यात. नेक्स्ट, इट इज अ पिरियडिक मोशन. सो पिरियडिकचा अर्थ रिपिटेटिव्ह. ओके, सो ते परत परत त्याच फॉलो पाथमध्ये फिरत असते. म्हणजे फॉर एक्झाम्पल मून असेल तर मून ह्या ऑर्बिटमधून परत आला, परत इथंच आला, परत तोच पाथ त्यानं फॉलो केला, परत अगेन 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 असं सेम तो त्याच पाथवर फिरतोय. त्यामुळं सर्क्युलर मोशन आहे ते आपण पिरियडिक मोशन असं कन्सिडर करू. तर हे दोन कॅरेक्टरिस्टिक्स व्यवस्थित लक्षात ठेवा. सर्क्युलर मोशन इज ऑलवेज अन ॲक्सलेटेड मोशन अँड दॅट इज अगेन अ पिरियडिक मोशन. पिरियडिक मोशन याचा अर्थ ती पुन्हा एकदा त्याच पाथवर फिरत आहे. सो या बेसिक गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजेत. हे मी कायनेमॅटिक्स शिकवताना शिकवतो तुम्हाला, ठीक आहे. तर हे कळालं असेल तुम्हाला, कॅरेक्टरिस्टिक्स कळाला ॲक्सलेटेड मोशन आणि ती पिरियडिक मोशन. पिरियडिक मोशन पुन्हा एकदा सांगतो बघा. हा ऑब्जेक्ट आहे, हा एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करताना हा पाथ फॉलो करेल. सो या पाथवरून परत त्याच ठिकाणी येईल. ओके, आणि परत तो सर्क्युलर मोशनमध्ये याचा अर्थ तो परत त्याच पाथवरून जाणार आहे, तोच पाथ फॉलो करणार आहे. सो त्यामुळे आपण त्याला पिरियडिक म्हणतो. पिरियडिकचा अर्थ रिपिटेटिव्ह. सो रिपिटेटिव्ह एकच काम केलं तर त्याला आपण पिरियडिक म्हणतो. ओके, समज. तर हे लिहून घ्या तुम्ही. ओके, किंवा त्याच्या नोट्स तुम्ही बनवू शकता. मी जे काय सांगितलं ते व्यवस्थित ऐकून त्याच्या नोट्स बनवा. ओके, गॉट इट.